लेकरांना लहानाचं मोठं करताना आई देहभान विसरून जाते अन बाप लेकरांच्या जीवनात सुख यश पेरण्यासाठी स्वतःला बैलासारखं कामात जुंपून घेतो अन म्हातारपणात मात्र वनवासी होतो, अशी खंत व्यक्त करणारी सुप्रसिद्ध कवी शरद यशवंत नेवाळे रचित हृदयस्पर्शी कविता झाडाखालचं फुलपाखरू. आयुष्य गेलं रणरणत्या उन्हात, आयुष्य गेलं रणरणत्या उन्हात, तरीही जीवन होते सुंदर, प्रेम गारवा होता मनात. स्वच्छंद मन फुलपाखरू झाले होते तरुणपणात, स्वच्छंद मन फुलपाखरू झाले होते तरुणपणात. मग आज हा फुलपाखरू, मग आज हा फुलपाखरू का बसलाय झाडाखाली म्हातारपणात. स्वतःची नाती दूर केली, नव्या घरी नवी नवरी, नवी स्वप्ने घेऊन आली. दिस गेले वर्षे गेली, घरट्यात चिमुकली पाखरं आली. चोचीत घास भरवता भरवता, चोचीत घास भरवता भरवता देहभान विसरून गेली. दुःख कष्ट यातना किती जरी मनात, मग आज हा फुलपाखरू, मग आज हा फुलपाखरू का बसलाय झाडाखाली म्हातारपणात. संसाराचा गोडवा फुलावानी जपला, संसाराचा गोडवा फुलावानी जपला, दुखातही आनंद चातका वाणी टिपला. पाखरांच्या वाट्याला आनंद पेरण्यासाठी, पाखरांच्या वाट्याला आनंद पेरण्यासाठी बापाने स्वतःला नांगराला झुपला. तेव्हा कुठे आनंद आला, तेव्हा कुठे आनंद आला हिच्या घरात. मग आज हा फुलपाखरू, मग आज हा फुलपाखरू का बसलाय झाडाखाली म्हातारपणात. आता पाखरं मोठी झाली होती, आता पाखरं मोठी झाली होती, निळ्या आकाशात झेपावत मुंबईला गेली होती. फुलपाखरू मात्र, फुलपाखरू मात्र एकटा होता घरात, बांधून हजारो स्वप्ने म्हाताऱ्या उरात. रिफायनरीचा घाट घालून सरकार होतं दारात, रिफायनरीचा घाट घालून सरकार होतं दारात. म्हणून हा फुलपाखरू बसलाय रणरणत्या उन्हात झाडाखाली म्हातारपणात, रणरणत्या उन्हात झाडाखाली म्हातारपणात, झाडाखाली म्हातारपणात. धन्यवाद.